नमस्कार. रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे. साखर न घालता वेलची पावडर बारीक कशी करायची ती आज आपण बघणार आहोत. त्यासाठी आपण 50 ग्राम वेलची घेतली आहे. पॅन तापला आहे, वेलची घालून घेऊया. आणि आपण हे मंद आचेवरतीच करणार आहोत, कारण हे करपले तर त्याचं सुगंधपणा चांगला राहणार नाही. त्यासाठी आपण मंद आचेवरतीच ही गरम करणार आहोत. सारखं अशी वेलची आपण हलवत राहायची आहे, म्हणजे ती चारी बाजूने चांगली भाजली जाईल आणि ती करपणार पण नाही. त्यासाठी अशी हलवीत राहायची. 3 ते 4 मिनटं आपण मंद आचेवर वेलची परतून घेतली आहे आणि चांगली वेलची फुललेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि जरासं थंड झाल्यावरती मिक्सरला लगेच लावून घेऊया. वेलची आता थोडी थंड झाली आहे, जास्त थंडगार करायचं नाही आहे. आता आपण या मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये लावून घेऊया. आता आपण एकदम बारीक पावडर करून घेऊया. एकदम बारीक आपण पावडर करून घेतली आहे. बघा एकदम किती छान बारीक झालेली आहे पावडर. वेलची पावडर आपण बारीक करून घेतली आहे. ही आपण सालासकट बारीक केलेली आहे, कारण सालासकट बारीक केल्यामुळे ह्या वेलचीला सुगंधपणा चांगला येतो आणि त्यातला दबटपणा असतो तो जातो, आणि त्यामुळे वेलची पावडर ही जास्त दिवस टिकते. ही पावडर डब्यात भरून ठेवल्यानंतर आपण 3 ते 4 महिने वापरू शकतो. आणि ह्यामध्ये साखर वापरली नसल्यामुळे ती कोणत्याही पदार्थामध्ये आपल्याला वापरता येते. अशा प्रकारे साखर न वापरता तुम्ही ही वेलची पावडर करून बघा आणि मला सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.